नमस्कार, मी वैशाली. पुढे अँड समोर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजची सुरुवात आपण रांगोळीपासून करूयात.
आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा स्पेशल थाळी। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। थाळीमध्ये आपण काय बनवणार आहोत ते पाहूयात। श्रीखंडासाठी मी इथे अर्धा लिटर दूध कोमट करून घेतले आहे व त्यात 2 चमचे दही टाकले आहे। हे आपण आता सेट होण्यासाठी रात्रभर ठेवून द्यायचे। दही सेट होण्यासाठी आपण रूम टेम्परेचरला ठेवले तरी चालते। पाहू शकता तुम्ही इथे आपले दही सेट झालेले आहे व्यवस्थित। श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे एका चाळणीवर कॉटनचा कपडा अंथरलेला आहे। त्यात आपण झालेले दही टाकूयात व हे पाणी घालण्यासाठी 5 ते 6 तास बांधून ठेवायचे आहे। हे पहा आपले आता 5 ते 7 तास झालेले आहेत। पूर्ण त्यातले पाणी वितळलेले आहे। हे आता आपण चांगले फेटून घ्यायचे आहे। इथे मी 4 ते 5 चमचे पिठी साखर घातली आहे। अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडासा खायचा कलर टाकला आहे। कलर हा ऑप्शनल आहे। आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरमधून फेटून घेणार आहे। इथे आपले श्रीखंड तयार झाले आहे। हे आता आपण 2 तास फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवूयात। इथे आपले श्रीखंड तयार झाले आहे। आता आपण बटाट्याची भाजी आणि छोले याची तयारी करूयात। इथे मी काबुली चणे रात्रभर 8 तास भिजत ठेवले होते। त्यात 2 चमचे मीठ टाकून ते उकडून घेऊयात आणि भाजीसाठी 3 बटाटे हे दोन्ही आपण कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेऊयात। कुकर होईपर्यंत आपण इथे छोलेच्या ग्रेव्हीची तयारी करूयात। त्यासाठी मी इथे 2 उभे कांदे कापून घेतले आहेत। ते आपण लालसर तेलात भाजून घेऊयात। साधारण लाल होईपर्यंत आपण ते परतून घ्यायचे। इथे मी ओला नारळ किसून घेतलेला आहे। साधारण 1.5 वाटी असं खोबरं घेतलेलं आहे। ते आपण आता भाजून घेऊयात। इथे आपण भाजून घेतलेलं खोबरं त्यात आपण 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया। ग्रेव्हीसाठी आपण इथे कढई गरम केलेली आहे। त्यात छोट्या पळीने 2 पळी तेल टाकूयात। त्यात 1.5 चमचा आलं लसूण ओली मिरचीची पेस्ट, साधारण मी इथे 2 ते 2.5 कांदे घेतलेले आहेत बारीक कापून, ते आपण लाल होईपर्यंत परतून घेऊयात आणि 2 टोमॅटो बारीक कापलेले ते त्यात घालून घेऊयात। 2 मिनिटे आपण इथे वाफ काढून घेऊयात। मसाल्यामध्ये मी इथे 2 चमचे लाल तिखट घेतले आहे व सोहमचा भाजका मसाला साधारण 3 चमचे घेतले आहेत। हे आपण छान व्यवस्थित परतून घेऊयात आणि 2 चमचे मी छोले मसाला वापरला आहे। थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेऊया। इथे आपण आता 2 चमचे मीठ टाकूया। या सर्व मसाल्याला तेल सुटण्यासाठी आपण झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घेऊया। इथे आपला मसाला तयार झालेला आहे। आपण त्यात आता उकडलेले छोले टाकून घेऊयात। इथे मी 2 ग्लास पाणी घातलेले आहे। छोलेला आता उकळी आलेली आहे। आपण त्यात आता खोबऱ्याचे वाटण टाकूयात।
छोलेमध्ये मी अर्धा चमचा साखर घातली आहे चवीकरता. इथे आपले छोले तयार आहेत. आता आपण व्हेज पुलावची तयारी करूयात. पुलावसाठी मी पॅन गरम करून त्यात 3 ते 4 चमचे तेल घातले आहे. तेल इथे तापलेले आहे. आपण 1.5 चमचा आलं लसूण, ओली कोथिंबीर व मिरचीची पेस्ट टाकूयात. कांदा, 2 कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत व 2 टोमॅटो उभे कापलेले आहेत. हे छान परतून घेऊयात. इथे मी बारीक 3 गाजर घेतलेले आहेत बारीक कट करून, ते आपण पुलावमध्ये घालूयात. मसाल्यामध्ये मी 2 लवंगा, वेलची आणि काळी मिरी घातलेली आहे आणि बिर्याणी मसाला 2 चमचे वापरला आहे आणि 2 चमचा मीठ टाकले आहे. हे आता छान परतून आपण 2 मिनिटं वाफ काढण्यासाठी ठेवूयात. मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. 2 वाटी तांदळासाठी 4 वाटी पाणी उकळून घेतलेले आहे. 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी पाणी वापरायचे. या पाण्याला छान उकळी आली की आपण त्यात आता तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ धुवून 15 ते 20 मिनिटं आपण सुकत ठेवलेला आहे. पुन्हा एकदा आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. स्टार्टिंगला गॅस आपण फुल ठेवायचा आहे, नंतर स्लोवर ठेवला तरी चालतो. इथे आपला आता भात तयार झाला आहे. आपण तो नंतर आता तव्यावर बारीक गॅस करून ठेवूयात. भात झाल्यानंतर सगळ्यात शेवटी उतरताना मी इथे 3 चमचे गावठी तूप टाकले आहे. आणि थोडीशी ओली कोथिंबीर टाकून आपण गॅस बंद करायचा. इथे आपला व्हेज पुलाव तयार झाला आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूयात. भाजीसाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे व 4 चमचे तेल टाकले आहे. 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, आलं लसूण पेस्ट, हे सर्व आपण फ्राय करून घेऊया. 1.5 कांदा कापून घेतला आहे बारीक आणि 4 ते 5 ओली मिरची. हे छान लाल होईतोपर्यंत आपण परतूयात. 1.5 चमचा हळद पावडर, 2 चमचे मीठ. कांदा आपला इथं छान परतलेला आहे. आपण त्यात उकडलेले बटाटे टाकून घेऊयात. 3 बटाटे मी उकडून त्याची बारीक पीस केलेले आहेत. 1-2 मिनिटं वाफ काढून आपण त्यात ओली कोथिंबीर घालूयात. आता आपली भाजी बटाट्याची तयार आहे. छोले व बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आता आपण पुरीची तयारी करूयात. पुरीसाठी मी 2 वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यात 1 चमचा मीठ व साधारण 1 पळी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात. हे सर्व एकत्र करून आपण हे पीठ मळून घेऊया. आपले हे पीठ मळून झाले आहे. थोडा तेलाचा हात लावून पीठ आपण 10 ते 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया. पुरी बनवण्यासाठी मी इथे एक छोटा गोळा घेऊन त्याची चपाती बनवणार आहे. आणि छोट्या डब्याच्या आकाराने पुऱ्यांचा आकार काढत आहे. तुम्ही इथे पुरी मेकरचा सुद्धा उपयोग करू शकता. इथे आपण आता पुऱ्या तळून घेऊयात. गरम करून तेल घातल्यामुळे पुऱ्या अशा टम फुगतात व खुसखुशीत होतात.
पुऱ्या झाल्यानंतर आपण लगेचच कोशिंबीरची तयारी करूयात। कोशिंबीरसाठी मी इथे 2-3 गाजर किसून घेतलेले आहेत आणि 2 बारीक टोमॅटो कापलेले आहेत, थोडीशी ओली कोथिंबीर, 2 चमचा मीठ घातलेले आहे, चवीसाठी 1 चमचा साखर आणि 2 चमचे दही, हे सर्व आपण एकत्र करून घेऊया। आजची आपली गुढीपाडवा स्पेशल नैवेद्याची थाळी तयार आहे। आजची थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।